आजचा दिवस आमच्यासाठी आनंदाचा आहे, पण तितकाच भावनिकही. आमच्या घराचा छोटा चिमुकला तारा, आमची लाडकी चिऊ आज एका नवीन जीवनाच्या प्रवासाला निघतीये. तिच्या या प्रवासात काही शब्द आई, बाबा आणि सोनूसाठी सांगायचे आहेत. बाबा, तुम्ही नेहमी एक भक्कम भिंत बनून आपल्या लेकींचे रक्षण केले. त्यांच्या सुखासाठी स्वतःच्या वेदना लपवल्या. तुम्ही झिजलात, पण कधी कमी पडू दिला नाही. त्यांच्या प्रत्येक स्वप्नाला तुम्ही तुमचं स्वप्न मानलं. आज चिव लग्न करून आपल्या नव्या संसारात जात असली तरी तिच्या प्रत्येक आनंदात, हसूखोडीत तुमचं प्रतिबिंब कायम आहे. आई, तुम्ही तिला नेहमी एका राजकन्यासारखं जपलं, सांभाळलं. तिच्या प्रत्येक हसण्यात तुमचं प्रेम दडलं आहे. तिच्या छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेताना तुम्ही कधी थकलात असं तिला कधी जाणवही दिलं नाही. तिच्या आयुष्याचा प्रत्येक टप्पा तुमच्या प्रेमाने सजला आहे. आज ती नव्या घरी जात आहे, पण तिच्या प्रत्येक सवयीत तुम्ही कायम आहात. मोठी बहीण म्हणजे आईची सावलीच असते. अगदी तसंच सोनू, तू नेहमी तिच्या मागे खंबीरपणे उभी राहिली आहेस. ती लहान असताना तिच्या प्रत्येक हट्टाला तू संमती दिलीस. तिला सांभाळलंस. तिची पहिली मैत्रीण झालीस. तुझ्या मिठीत तिला नेहमी सुरक्षित वाटलं. आज जरी ती लग्न करून जात असली तरी तिचं मन कायम तुझ्या जवळच आहे. आज घराचा गोंगाट कमी होईल. तिच्या खोडकर हसण्याचा आवाज थोडा लांब जाईल, पण तिचं प्रेम, तिच्या आठवणी या घरात नेहमी राहतील. पाणी डोळ्यात आलं तरी हसत निरोप द्यायचा आहे, कारण आपली छोटी परी चिव आज मोठी झाली आहे. चिव, तुला आयुष्यभर आनंद मिळेल, प्रेम मिळेल आणि जेवढं हास्य तू इथं पेरलं आहेस तेवढंच हास्य तू सासरी पण पेरशील, ही आम्हाला खात्री आहे.